मित्रहो, जग बदलते. जगाबरोबरच आपला भारत देश बदलतोय. भारत देशाबरोबर आपला महाराष्ट्र सुद्धा बदलतोय. आपल्या महाराष्ट्राबरोबर आपली खेडी सुद्धा बदलत आहेत. पूर्वी टुमदार खेडी असायची. त्या खेड्यांच्या भोवती हिरवागार निसर्ग असायचा, हिरवीगार शेती असायची, कौलारू घरं होती, मातीचे रस्ते होते. त्याला एक वेगळंच रूप होतं. कुठंतरी एखादा झरा खेड्याच्या कडेनं धावत जायचा आणि नदीला जाऊन मिळायचा. हे सगळं चित्र आज बदललेलं आहे. आता सगळीकडे आरसीसीची घरं दिसत आहेत. पण ते जुनं खेडेगाव, जुनं गाव अजूनही मला दिसतं, अजूनही मला आठवतं आणि अजूनही मला माझ्या मनात त्याच्याबद्दल ओढ आहे. तेच ते स्वप्नातलं गाव मी माझ्या कवितेतून उद्धृत केलेलं आहे. बघा, तुमच्या डोळ्यासमोर ते गाव येते का? कवितेचं नाव आहे स्वप्नातील गाव. ऐका. दूर नदीच्या काठावरती, दूर नदीच्या काठावरती एक इवलेसे गाव असावे. गल्ली मधून जाता जाता छोटे माझे घर दिसावे. दूर नदीच्या काठावरती एक इवलेसे गाव असावे. गल्ली मधून जाता जाता छोटे माझे घर दिसावे. गल्ली पल्याडच्या मंदिरातून, गल्ली पल्याडच्या मंदिरातून आरतीचे सूर रोज घुमावे. गल्ली पल्याडच्या मंदिरातून आरतीचे सूर रोज घुमावे. पारावरती आजोबांच्या निखळ गप्पांना उधाण यावे. दूर नदीच्या काठावरती एक इवलेसे गाव असावे. शिवारातल्या बांधावरच्या, शिवारातल्या बांधावरच्या कणसामध्ये दाणे यावे. पक्षी होऊन चोचीमध्ये मी दाण्यांना टिपत जावे. दूर नदीच्या काठावरती एक इवलेसे गाव असावे. कडे कपारीतून एका झऱ्याने, कडे कपारीतून एका झऱ्याने झरझर धावत खाली यावे. कडे कपारीतून एका झऱ्याने झरझर धावत खाली यावे. कुसाबाहेरच्या नदीने त्याला अलगद आपल्या कवेत घ्यावे. दूर नदीच्या काठावरती एक इवलेसे गाव असावे. पाटामधले पाणी खळखळ, पाटामधले पाणी खळखळ वाप्यामध्ये पसरत जावे. शेतामधल्या जित्रावाने वाऱ्यावरती डोलत राहावे. दूर नदीच्या काठावरती एक इवलेसे गाव असावे. बैला संगे शेतकऱ्याने, बैला संगे शेतकऱ्याने सांजेला घरी थकून यावे. बैला संगे शेतकऱ्याने सांजेला घरी थकून यावे. खरड्या संगे भाकरी खाऊन तृप्तपणाने ढेकर द्यावे. दूर नदीच्या काठावरती एक इवलेसे गाव असावे. आणि शेवटचं कडवं ऐका. असेच माझे गाव असावे, असेच माझे गाव असावे जिथे माणुसकीचे दर्शन व्हावे. असेच माझे गाव असावे जिथे माणुसकीचे दर्शन व्हावे. शेजाऱ्याच्या दुःखासाठी माझ्या डोळा पाणी यावे. दूर नदीच्या काठावरती एक इवलेसे गाव असावे. एक इवलेसे गाव असावे. एक इवलेसे गाव असावे.